आता नजर टाकूया लोकल टू ग्लोबल पातळीवरील काही विशेष घडामोडींवर. यंदा पर्जन्यमान समाधानकारक राहील, राज्यात सरासरी 96% पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज. बोगस पत्रकाराच्या छळाला कंटाळून महिला पोलीस उपनिरीक्षकाचा आत्महत्येचा प्रयत्न, उस्मानाबादमधील आनंदनगर परिसरातील घटना. भाजप सरकार प्रोटोकॉल पाळत नाही, राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांची टीका. गेम खेळताना मोबाईलचा स्फोट, कागल तालुक्यातील उंदरवाडी इथल्या अमोल पाटीलचा डोळा निकामी. मनसे आता दुर्मिळ प्रजातीचा पक्ष, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवारांकडून खिल्ली. विधानसभा निवडणूक मनसे स्वबळावर लढण्याच्या तयारीत, राष्ट्रवादीसोबत जाणार नसल्याची सूत्रांची माहिती. विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता, प्रस्थापितांमध्ये धाकधूक. ठेवीदारांना गंडा घातल्याप्रकरणी बसपाच्या माजी आमदाराला अटक. सोलापूरमधील प्रकारामुळं मध्य प्रदेशातील संशयित बनवारीलाल पोलिसांच्या ताब्यात. बीडसह अनेक राज्यात मतांच्या बेरजेत फरक, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा संशय. भारताचा GDP घसरला, गेल्या वर्षीच्या 7.2% तुलनेत यंदा GDP 6.8%. पंतप्रधान शिष्यवृत्ती योजनेत महत्त्वपूर्ण बदल, शहीद जवानांच्या मुलांना मिळणार 2,500 ऐवजी 3,000 रुपये. मोदी सरकारचं मंत्रिमंडळ जाहीर, अमित शहांना गृहमंत्रीपद, निर्मला सीतारामन यांची अर्थमंत्रीपदी तर नितीन गडकरी यांचं मंत्रिपद कायम.